वैभववाडी तालुक्याला अवकाळी पावसानं झोडपलंय। विजांच्या गडगडाटासह झालेल्या वादळी पावसानं अनेक ठिकाणी पडझड झाली। सायंकाळी उशिरापर्यंत पावसाची संततधार सुरूच होती। वैभववाडी तालुक्यात अवकाळी पावसानं पुन्हा एकदा झोडपलं। सायंकाळी 4 वाजण्याच्या दरम्यान विजांच्या गडगडाटासह पावसाला सुरुवात झाली। तालुक्यातील सह्याद्री पट्ट्यातील गावांसह सर्व ठिकाणी जोरदार पाऊस बरसला। भुईबावडा, मांगवली, आखवणे भोम, पुनर्वसन गावठणात वादळाचा तडाखा बसला। या भागात मोठ्या प्रमाणावर पडझड झाली असून लाखो रुपयांचं नुकसान झालंय। मांगवली येथील नंदकुमार राणे यांच्या गोठ्यावर झाड पडलं, तर नाधवडे येथील रवींद्र खांडेकर यांच्या घरावर झाड कोसळून मोठं नुकसान झालंय। तसेच आखवणे भोम पुनर्वसन गावठणातील बाळकृष्ण गोविंद नागप, विलास लक्ष्मण नागप, रामचंद्र यशवंत नागप, आकाराम यशवंत नागप, प्रकाश तुकाराम पडवळ, रविकांत दत्ताराम नागप यांच्या घराचं छप्पर कोसळलंय। त्याचबरोबर या भागातील वीज खांब कोसळल्यानं वीज पुरवठा खंडित झालाय। या वादळाचा तडाखा अनेक ठिकाणी बसलाय। तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावर कोकीसरे रेल्वे फाटक इथं वडाचं झाड रस्त्यावर कोसळल्यानं महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती। तसेच एडगाव इथं रस्त्यावर झाड पडल्यानं वैभववाडी उंबर्डे वाहतूक ठप्प झाली होती। स्थानिक ग्रामस्थ आणि वाहन चालकांनी दोन्ही ठिकाणची झाडं बाजूला करून वाहतूक सुरळीत केली। सायंकाळी उशिरापर्यंत पावसाची संततधार सुरू होती। त्यामुळे पाऊस आणि वादळामुळे झालेल्या नुकसानीचा आकडा वाढण्याची शक्यता अधिक आहे।